नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक, ते पण कोकणी पद्धतीने. चला तर सुरू करूया. सर्वप्रथम आम्ही गरम पाण्यामध्ये पीठ घालून मिक्स केलं आहे. बघू शकता व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्या जेणेकरून ते चिकटणार नाही. बघू शकता आम्ही एका परातीमध्ये काढून घेतलं आहे पूर्ण सर्व पीठ. ते आता हाताने गोळा करून मिक्स करणार. हलक्या हलक्या हाताने मिक्स करावे जेणेकरून त्याचा गोळा तयार होईल आणि फाटणार पण नाही. मग आपला झालेला तयार आहे. असं मी पीठ मळून तयार करावे जेणेकरून मोदक नरम मऊ मऊ बनतील. पीठ आपले तयार झाले आहे, बाजूला ठेवावे. आता आपण हे पुरण आहे, ही मोदकामध्ये स्टफिंग असते ती आहे. कोकण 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 जीवा भावाची नाती कोकण आपुलकीचा प्रवाह कोकण राजाच हे कोकण परशुरामाची कृपा ही कोकण कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण गाई बैल वासरांची कोकण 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 नारळी पोफळी तुळजाची पिटी अन सोलकडी